Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. We just want to ask WRD if they have given permission for this. That's what we want to know. Without permission, how they can do this? How? Did last sir? कोणाच्या आपला तुझ्या मडून आता हां त्यांचे सर सेल डीड कोण नाही ऍक्च्युअली आमके नाका वॉटर इशू पहिला ते काय करणार त्या मुखार येतले काम आम कामो करपा नाका मोन करपाय सारखे आम्ही साऊ डिमांड घ्यायला आणि एमएलए को डिमांड घ्यायला आणि एमएलए साऊ सांगितला माच काढ मू पण साऊ झाला भाऊ कळना तुका तो भाऊ गे आयकता मनशांगे ऐकना तो आमगेले लोकांगेले की ही इज ऑन पे स्केल सो वी आर अगेन रिक्वेस्टिंग बिकॉज डोंट फोर्स द पीपल टू कम ऑन रोड्स अजून काय परमिशन त्यांनी घेतले ना आम्ही शनिवारा येऊन चेक करून गेले इन्स्ट्रक्शन दिले तुमचे कितें आसा ते परमिशन घेयात आणि ऑफिशियली आमकां आमचे परमिशन घेऊनच मागीर काम सुरू करा पण त्याने म्हाका दिसता काल सॅटर्डे संडे आणि मागीर मंडे त्यांनी काम सुरू दवरला अशें दिसता पळोवपाक गेल्यार हांगा स्विच गेट आशिल्ली स्लूस गेट हांगा आसा तेजे एक सायड दिसता दुसऱ्या सायडीन पुरवयल्या मागीर तुमी कितें एक्शन घेतला आमी तांकां आतां नोटीस दिल्या नोटीस आज दिता ताका नोटीस नेटवर्क फिलिंग ऑल्सो नॉट डूइंग continue with the work when you have not demarcated the that is clearly in our land. No, you demarcate. There is no I'm challenging. That is also not proper. Both sides have some people dispute with them. No, that's why you take your all permission. You are aggravating the dispute.